नमस्कार विद्यार्थी मित्र हो. मी प्राध्यापक मुकुंद कदम, भूगोल विभाग प्रमुख, राजर्षी छत्रपती शाहू कॉलेज कोल्हापूर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्राकृतिक भूगोलाची एक अत्यंत महत्त्वाची शाखा म्हणजे मृदा भूगोल, त्या मृदा भूगोलाच्या काही व्याख्या आणि मृदा भूगोलाच्या स्वरूपावरती चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, मृदा भूगोल ही एक अत्यंत महत्त्वाची शाखा आहे, कारण मृदेवरतीच सर्व सजीव सृष्टी अवलंबून आहे आणि त्या सजीव सृष्टीवरतीच अवलंबून प्रत्येक राष्ट्राची सर्वांगीण प्रगती अवलंबून आहे. तर ब्रिजेस आणि डेव्हिडसन यांनी एक अत्यंत आदर्श अशी मृदा भूगोलाची व्याख्या केलेली आहे. ती याप्रमाणे आहे: द एम ऑफ सॉइल जिओग्राफी is to record and explain the development and distribution of soils on the surface of the earth. It is a branch of study which lies between geography and science and to be found as fundamental part of both. म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावरती ज्या निरनिराळ्या मृदा आहेत, त्या प्रत्येक मृदेचा विकास कसा झाला, म्हणजे त्या मृदेची निर्मिती कशी झाली, या मृदेच्या निरनिराळ्या प्रकारांचे भूपृष्ठावरती वितरण कसे आहे, याचे स्पष्टीकरण देणे हा मृदा भूगोलाचा मुख्य उद्देश आहे. भूगोल हे एक प्युअर सायन्स आहे आणि सायन्स आणि जिओग्राफी यांच्या संयोगातूनच मृदा भूगोल ही एक महत्त्वाची शाखा उदयास आलेली आहे आणि ती या दोन्हींचा मूलभूत घटक आहे. त्यानंतर बर्जर, कार्टर आणि डॅल यांनी 1974 मध्ये सॉइल जिओग्राफीची एक व्याख्या केली. त्यांच्या मते सॉइल इज अन इम्पॉर्टंट पार्ट ऑफ द फिजिकल कंपोजिशन ऑफ लँडस्केप अँड मेजर रिसोर्सेस ऑफ एनी कंट्री. या बर्जर, कार्टर आणि डेल यांच्या मते भूपृष्ठाच्या प्राकृतिक रचनेमध्ये मृदा हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि कोणत्याही राष्ट्राच्या महत्त्वाच्या साधन संपत्तीमध्ये मृदा ही सर्वात महत्त्वाची साधन संपत्ती आहे. A study of soil mantle is of particular interest in soil geography. मृदा भूगोलामध्ये मृदेच्या आवरणाचा अभ्यास हा अत्यंत महत्त्वाचा असून it focuses attention upon the main point of contact of man with the physical environment. मानवाचा या प्राकृतिक पर्यावरणाशी जो घनिष्ठ संबंध आहे, याच्यावरती प्राकृतिक भूगोलाच्या या मृदा भूगोल या शाखेतून भर देण्यात आलेला आहे. त्यानंतर 1995 मध्ये फोर्डमन यांनी मृदा भूगोलाची व्याख्या याप्रमाणे केलेली आहे की प्रदेशातील प्राकृतिक घटकाच्या भिन्नतेमुळे विविध मृदा का निर्माण होतात, यातील ऐतिहासिक इंटर रिलेशनशिप म्हणजे आंतरसंबंध याचे विवेचन मृदा भूगोलात होते. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर आपण एखाद्या राष्ट्राची प्राकृतिक रचना विचारात घेतली तर त्या प्राकृतिक रचनेमध्ये विविधता असते. काही भाग अप्स असतात, काही भाग डाऊन्स असतात, काही भाग मध्यम उंचीचे असतात. म्हणजेच प्रदेशामध्ये प्राकृतिक घटकामध्ये भिन्नता असते आणि या भिन्नतेनुसार आपल्याला वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळे मृदा प्रकार आढळतात. उदाहरणार्थ जर आपण महाराष्ट्रापुरता विचार केला तर पश्चिम घाट क्षेत्रामध्ये आढळणारा मृदा प्रकार हा जांभी मृदा असा आहे. दख्खनच्या पठारावरती जर आपण पाहिलं तर सर्वत्र आपल्याला काळी कापसाची रेगूर मृदा आढळते. कोस्टल रिजन मध्ये जो मृदा प्रकार आढळतो त्याला आपण दलदलयुक्त मृदा असे म्हणतो. म्हणजेच निरनिराळ्या प्रदेशामध्ये निरनिराळे मृदा प्रकार आढळतात. हे का आढळतात तर तिथल्या प्राकृतिक घटकाच्या भिन्नतेमुळे. भूगोलामध्ये ज्या प्राकृतिक घटकांचा आपण अभ्यास करतो त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्राकृतिक घटक असतो तो म्हणजे प्राकृतिक रचना, की ज्याच्यामध्ये पर्वत, पठारे, मैदानी प्राधान्याने अभ्यासले जातात. त्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा प्राकृतिक घटक असतो तो म्हणजे हवामान. हवामानामध्ये देखील प्रादेशिक भिन्नता असते. त्यानंतरचा महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे
तर या विविध प्राकृतिक घटकांचा या मृदा निर्मितीमध्ये निश्चितच महत्वाचा रोल असतो आणि या सर्व घटकांचा परिपाकातूनच मृदा निर्माण होतात. म्हणजे मृदा निर्मितीपासून ते मृदेच्या आत्ताच्या कंडिशन पर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये कुठल्या फिजिकल प्रॉपर्टीज आहेत, कुठल्या केमिकल प्रॉपर्टी आहेत, यांच्यातील संबंधाचे विवेचन मृदा भूगोलात केले जाते, असे फोर्डमन यांचे मत आहे. त्यानंतर E.I. गॅगॅरिना यांनी 2006 मध्ये व्याख्या केलेली आहे. त्यांच्या मते मृदेचे जागतिक वर्गीकरण करून त्यांच्या विविधतेनुसार त्या मृदेच्या समस्या जाणून घेऊन मृदेचे व्यवस्थापन करणारी मृदा भूगोल ही एक गतिमान शाखा आहे. जर आपण यांच्या व्याख्येचा विचार केला इन डिटेल मध्ये, तर त्यांनी जगातील निरनिराळ्या मृदा प्रकारांचे वर्गीकरण या शाखेमध्ये अभ्यासले जाते असे म्हटलेलं आहे. या प्रत्येक मृदा प्रकाराची विविधता अभ्यासावयाची, प्रत्येक मृदेतील फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज अभ्यासावयाच्या, प्रत्येक मृदा प्रकाराच्या कोणकोणत्या समस्या आहेत त्या समस्या जाणून घ्यायच्या आणि सर्वात महत्वाचं काम म्हणजे हे सर्व अभ्यासल्यानंतर त्या मृदेचं संधारण करणे, सॉइल मॅनेजमेंट करणे, मृदेचे व्यवस्थापन करणे, अशी ही अत्यंत महत्वाची शाखा आहे असे गॅगॅरिना यांचे मत आहे. थोडक्यात मृदेच्या वितरणाचा अभ्यास भूगोलाच्या ज्या शाखेमध्ये केला जातो ती शाखा म्हणजे मृदा भूगोल होय. म्हणजेच मृदा निर्मितीच्या प्रक्रियेपासून ते मृदेचे संवर्धन करण्यापर्यंत सर्व घटकांचा अभ्यास मृदा भूगोलामध्ये केला जातो. त्यानंतर आपण मृदा भूगोलाचे स्वरूप या मुद्द्याकडे बोलूया. भूगोल कोणत्याही विषयाचे स्वरूप म्हणजे दुसरे तिसरे काही नसून त्या विषयाचा अभ्यास करण्याची एक विशिष्ट पद्धती असते. त्या पद्धतीलाच आपल्याला स्वरूप असं म्हणता येईल. पहा, काही ठिकाणी आपण मृदेचा अभ्यास करत असताना त्या मृदेचे वर्णन करतो की ही मृदा काळी आहे, या मृदेमध्ये लोहाचे प्रमाण जास्त आहे. हे जे काही आपण स्टेटमेंट करतो ही सर्व स्टेटमेंट ही डिस्क्रिप्टिव्ह असतात, म्हणजे वर्णनात्मक असतात आणि यावरून मृदा भूगोलाचे वर्णनात्मक स्वरूप स्पष्ट होते. त्यानंतर मृदा भूगोलाचे रिजनल नेचर, प्रादेशिक स्वरूप, जसं आपण आताच म्हटलो की प्रदेशानुसार मृदेच्या प्रकारामध्ये आपल्याला भिन्नता आढळून येते. प्रदेश ही संकल्पना भूगोलामध्ये अत्यंत महत्वाची संकल्पना आहे. हर्बर्टसन या तज्ञांनी जगाची निरनिराळ्या नैसर्गिक प्रदेशामध्ये विभागणी केलेली होती. निरनिराळे 5 क्रायटेरियन वापरून प्रदेशाचे व्यक्तिमत्व जाणून घेणे हा प्रादेशिक अध्ययन पद्धतीचा अत्यंत महत्वाचा उद्देश असतो. आणि म्हणूनच आपण जनरली असं म्हणतो की विदर्भ मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्र हा डेव्हलप्ड आहे. जेव्हा आपण हे स्टेटमेंट करतो तेव्हा आपण त्या प्रदेशामध्ये असणारी उपलब्ध साधन संपत्ती, मग मृदा ही तर महत्वाची साधन संपत्ती आहेत, परंतु त्या मृदेबरोबरच इतर साधन संपत्ती विचारात घेऊन उद्योगधंदे असतील, शेती असेल, इतर आणखीन काही उद्योगधंदे असतील, या सर्वांचा एकत्रित त्या प्रदेशापुरता आपण अभ्यास करतो आणि मग आपल्याला त्या प्रदेशाचे व्यक्तिमत्व जाणून घेता येते. आणि म्हणून मृदा भूगोलामध्ये प्रादेशिक अध्ययन पद्धती ही अत्यंत महत्वाची अध्ययन पद्धती आहे. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तो आहे कॉज इफेक्ट रिलेशनशिप. कारण आणि परिणाम यांच्या संबंधातून आपल्याला कोणत्याही विषयाचा अभ्यास इफेक्टिव्हरित्या करता येतो आणि म्हणून मृदा भूगोलाच्या अध्ययनामध्ये ही एक कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप अध्ययन पद्धती अत्यंत महत्वाची आहे. विशिष्ट प्रदेशामध्ये विशिष्ट मृदा प्रकारच का आढळतो याचा अभ्यास मृदा भूगोलामध्ये केला जातो आणि त्यावरून मृदा भूगोलाचे कार्यकारण भाव स्वरूप स्पष्ट होते. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे क्वांटिटेटिव्ह नेचर ऑफ सॉइल जिओग्राफी, सांख्यिकी स्वरूप. जो आपण वर्णनात्मक स्वरूपाचा मुद्दा पाहिला होता त्याच्या कम्प्लिटली अपोजिट हा सांख्यिकी स्वरूपाचा मुद्दा आहे. कसं आपण डिस्क्रिप्टिव्ह अध्ययन पद्धतीमध्ये आपण जनरल स्टेटमेंट करतो की जी गुणात्मक असतात आणि ज्या ठिकाणी आपण आकड्यांचा वापर करतो त्या ठिकाणी आपल्याला रिलायबिलिटी जास्त येते.
म्हणजे ही मृदा सुपीक आहे असं म्हणणं आणि त्या मृदेमध्ये असणाऱ्या ज्या काही फिजिकल प्रॉपर्टीज आहेत, ज्या काही केमिकल प्रॉपर्टीज आहेत, त्यांचं सांख्यिकी स्वरूपामध्ये ॲनालिसिस करणं. उदाहरणार्थ जमिनीचा सामू पीएच आपण मोजत असतो आणि त्या पीएचच्या आधारे कुठली मृदा आम्लधर्मी आहे, कुठली मृदा अल्कधर्मी आहे, याचं आपण ॲनालिसिस करतो आणि म्हणून डिस्क्रिप्टिव्ह नेचरपेक्षा क्वांटिटेटिव्ह नेचर हे मृदा भूगोलामध्ये अत्यंत महत्वाचे आहे. म्हणजे ती एक अध्ययन पद्धती आहे. त्यानंतर मृदा भूगोलाचे वैज्ञानिक स्वरूप सायंटिफिक नेचर. एखादी घटना का, कशी, कधी, कुठे, केव्हा घडते अशी कारणमीमांसा आपण विज्ञानामध्ये करत असतो आणि नेमकं तेच आपणाला या मृदा भूगोलाच्या अध्ययनामध्येही अपेक्षित आहे किंवा ती एक अध्ययन पद्धती अभ्यासली जाते. दख्खनच्या पठारावरतीच काळी मृदा का आढळते याचा जेव्हा आपण विचार करू तेव्हा आपण हे दख्खनचे पठार कधी निर्माण झाले, कसे निर्माण झाले, कशामुळे निर्माण झाले याचा आपण सांगोपांग विचार करत असतो. असं म्हणतात की जवळजवळ सुमारे 70 वेळा ज्वालामुखीचे उद्रेक झाले, त्याचे थरावर थर साठत गेले आणि हे दख्खनचे पठार निर्माण झाले. जर आपण या दख्खनच्या पठाराची डेप्थ विचारात घेतली तर याची सर्वात जास्त डेप्थ ही गुजरातमधील भुज या ठिकाणी आहे. जो भारताचा नकाशाचा दक्षिणेकडचा भाग आहे, मध्य प्रदेशच्या दक्षिणेकडचा, तो कोस्टल रिजन सोडून जो आतला भाग आहे असा एक ट्रँगल तयार होतो. तो ट्रँगल म्हणजे डेक्कन ट्रॅप आहे आणि ती काळी कापसाची मृदा म्हणून ओळखली जाते. अशा प्रकारे आपल्याला ही एक सायंटिफिक ही एक अध्ययन पद्धती मृदा भूगोलामध्ये विचारात घेत आहे. आणि शेवटी आपल्याला या मृदा भूगोलाचे गतिशील स्वरूप विचारात घ्यावयाचे आहे. म्हणजे जे आपण सुरुवातीला म्हणलो की मृदा भूगोलाचे स्वरूप वर्णनात्मक होते, नंतर ते प्रादेशिक बनले, त्यानंतर कॉज अँड इफेक्ट रिलेशनशिप अभ्यासली जाऊ लागली, त्याच्यानंतर त्याच्या अध्ययन पद्धतीमध्ये बदल झाला आणि क्वांटिफिकेशन अभ्यासामध्ये आले, त्यानंतर त्याला सायंटिफिक नेचर प्राप्त झाले. आणि हे सगळं करत असताना, या सगळ्या अध्ययन पद्धती वापरत असताना आपल्याला असंच म्हणणे क्रमप्राप्त ठरते की मृदा भूगोलाचे जे स्वरूप आहे हे डायनॅमिक आहे, गतिशील आहे, त्याच्यामध्ये सातत्याने बदल होत आलेले आहेत. जसं की मृदा व्यवस्थापन किंवा मृदसंधारण जे आपण म्हणतो, त्या मृदसंधारणाच्या विविध पद्धती किंवा मृदेचा ऱ्हास थांबविण्यासाठी केल्या जाणाऱ्या ज्या काही उपाययोजना आहेत, या उपाययोजनामध्येही सातत्याने बदल होत आलेले आहेत. जसं आपण आता पाहतो की सायंटिफिक नेचरला अनुसरून मी बोलतो की कॉन्टूर्स म्हणजे समोच्च रेषांना अनुसरून मृदेचं व्यवस्थापन किंवा मृदसंधारण कसे करता येईल याचाही विचार सॉइल सायंटिस्ट करत आहेत. पेडॉलॉजीमध्ये याच्यावरती जास्त भर देण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्र, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मृदा भूगोलाच्या काही व्याख्या आणि मृदा भूगोलाच्या विविध अध्ययन पद्धती कोणकोणत्या आहेत, म्हणजेच मृदा भूगोलाचे स्वरूप कसे आहे याच्यावरती आपण जनरल चर्चा केलेली आहे. तर याकरिता सॉइल जॉग्राफीची निरनिराळी पुस्तके मला उपलब्ध आहेत. त्या पुस्तकांचा आधार घेता येईल किंवा जो टॉपिक आपल्याला अभ्यासावयाचा आहे तो टॉपिक जर आपण इंटरनेटवरती सर्च केला तर त्यामध्ये ज्या ठिकाणी आपल्याला डॉकुचेव या रशियन भूगोल अभ्यासकांची मते दिसतील ती आपण या ठिकाणी अभ्यासणे आवश्यक आहे. थँक्यू. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट टॉपिकवरती चर्चा करू.